महाराष्ट्र आपके लिए लेकर आए हैं महाबैंक होम, ऑटो, एजुकेशन और स्वयं सहायता रिनाउंड बिल्डर्स और कार डीलर से मिले इन पर्सन। तो 4 और 5 नवंबर को टाटा यहाँ जरूर विजिट कीजिए। बैंक ऑफ आता घर आणि फ्युचर असेल सर्व काही सीझन मध्ये यशोदा घेऊन आले आहेत सुप्रीम ऑफर, ज्यामध्ये 2 BHK फक्त 38 लाखात, तेही ऑल इन्क्लुझिव्ह. सो या फेस्टिव्ह सीझनला यशोदाच्या फेस्टिव्ह ऑफरचा आताच फायदा उचला आणि आजच आपल्या हक्काचं घर बुक करा. यशोदा सुप्रीम, मोशी आळंदी रोड, पुणे येथे. प्रोजेक्ट महारेराव. Creative Group, the most trusted real estate brand. Visit visioncreativegroup.in. कैसे हो मिस्टर अटके? आ गए मिस्टर अटके. हेलो अंकल.